श्री कुरहीन शेट्टी ज्ञाती संस्था संचलित माधवनगर येथील शिक्षण संकुलात श्रीमती सरस्वती तिम्मप्पा बालक मंदिर, श्री के बी बंडा इंग्लिश मीडियम स्कूल, श्रीमती सरस्वती तिम्मप्पा प्राथमिक शाळा व एन बी बंडा प्रशालेमध्ये शैक्षणिक वर्षाचा पहिला दिवस, त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांचं जंगी स्वागत करण्यात आले. श्रीमती सरस्वती तिम्मप्पा बालक मंदिर व के बी बंडा इंग्लिश मीडियम स्कूलकडून आलेल्या चिमुकल्या बालकांचे प्रथम औक्षण करून गुलाबाचे फुलं व चॉकलेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आले. त्यानंतर मुलांना मनोरंजनासाठी आणलेल्या नवीन खेळण्याचे उद्घाटन संस्थेचे शिक्षण संकुलाचे सदस्य श्री जनार्दन गडगी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रथम विद्येची देवता सरस्वतीची पूजनाने स्वागत समारंभ कार्यक्रम करण्यात आले आणि श्रीमती सरस्वती तिम्मप्पा प्राथमिक शाळेच्या वतीनं मुलांचे स्वागत आणि पुस्तकांचा वाटप संस्थेचे शालेय समितीचे सदस्य जनार्दन गडगी, राजू काकी, शालेय समितीचे माजी अध्यक्ष सिद्धाराम तट्टे व समाजाचे प्रकाश भुट्टा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रथम मुलांची दिंडीच्या स्वरूपात प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर मुलांना नवीन पुस्तके व गुलाब पुष्प देऊन त्यांच्या आगमनाचे स्वागत करण्यात आले. एन बी बंडा प्रशालेच्या वतीने संस्थेचे सचिव संजय बुगडे, शालेय समितीचे अध्यक्ष प्रभाकर गोरंटी, संस्थेचे सदस्य देवस्थान कमिटीचे चेअरमन गिरीश कामूर्ती, गणेश कणकी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकांचे वाटप व गुलाब देऊन त्यांचे देखील स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्राथमिक विभागाच्या कार्यक्रमामध्ये मनोगत व्यक्त करताना शालेय समितीचे माजी अध्यक्ष सिद्धाराम तट्टे यांनी विद्यार्थ्यांना वर्षभर हसत खेळत मनोरंजनाच्या माध्यमातून अभ्यास करावे, तसेच शिक्षकांचे आदर्श बनून नियमित अभ्यास करून यंदाच्या वर्षी घवघवीत यश संपादन कसे करावे यासाठी त्यांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तर प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक विजयकुमार बडुरे सर यांनी वर्षभराचे अभ्यासाचे नियोजन पद्धत व स्वरूप विद्यार्थ्यांना व पालकांना सांगितले. दुपारच्या सत्रात एन बी बंडा प्रशालेच्या विद्यार्थ्यांना संस्थेचे सचिव संजय बुगडे व शालेय समिती अध्यक्ष प्रभाकर गोरंटी यांनी आपले मनोगत व्यक्त करून पुढील कारकिर्दीस शुभेच्छा दिल्या.